नमस्कार मित्रांनो, मी शंभुराज खामकर स्वागत करतो आजच्या एका स्पेशल व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहिलं असेल की आज अचानक निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये एक भला मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळाला, ज्याच्यामध्ये निफ्टी नॉर्मली 2% आसपास पडली आणि बँक निफ्टी जवळपास 4% रेंजमध्ये फॉल दिसतोय आपल्याला. मग याच्यामागे काही रिझन्स आहेत की नॉर्मली काल असंही पाहिलं होतं की HDFC बँकेचे रिझल्ट चांगले आलेत आणि त्याच्यानंतर अचानक काही ADR सेलिंग आलं आणि मार्केटमध्ये आपण म्हणत होतो की प्रॉफिट बुकिंग येऊ शकतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात का आलं, त्याचे काही महत्त्वाचे रिझन्स सांगतो आणि काय केलं पाहिजे सध्याच्या कंडिशनला ह्याच्यावर पण आपल्याला फोकस करायचं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट, महत्त्वाची गोष्ट काय, ह्याच्यामध्ये एक गोष्टीपेक्षा ह्याच्यामध्ये काही घडामोडी घडल्या आहेत इंटरनॅशनल लेवलला, ह्या पण ह्याच्यामागे एक छोटं मोठं कारण आहे. पहिली गोष्ट काय, तर जी आपली IMF आहे त्याच्या ज्या हेड आहेत आत्ताच्या कंडिशनला, कोण आहेत तर गीता गोपीनाथन यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की सध्याच्या कंडिशनला इंटरेस्ट रेट हे अजून वरच्या लेवलच राहू शकतात, म्हणजे अमेरिकेमध्ये. कारण हे जर कमी करायला गेलं तर नॉर्मली काय होणार आहे, त्याच्यामध्ये त्यांचं जे टार्गेट आहे की आम्हाला कमी करायचं आहे, पण त्यांचं जे टार्गेट आहे इन्फ्लेशन 2% खाली आणायचं, ते सध्याच्या कंडिशनला बीट होताना दिसत नाही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण त्यांना इंटरेस्ट रेट वाढवावेच लागू शकतात की जे त्यांना कमी करायचे. ही पहिली गोष्ट याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे, गोल्डमॅन सॅच ही जी याच्यामध्ये जगातली सगळ्यात मोठी वित्तसंस्था आपण म्हणत असतो, की त्यांची कंडिशन आहे की इन्क्रीज त्यांचा जो काही इन्कम आहे तो फक्त $2 billion वाढलेला आहे आणि मॉर्गन अँड स्टॅनलेचा जवळपास $1.5 billion कमी झालेला आहे. आता मित्रांनो, ही थोडी कंडिशन काय ती, जगातल्या ह्या दोन मोठ्या संस्था जर अशा कंडिशनचे रिझल्ट देऊ शकतात तर नॉर्मली काल अमेरिकन मार्केटमध्ये नॉर्मल सेलिंग पाहायला मिळू शकतं, कदाचित आज अजून सेलिंग प्रेशर याच्यामध्ये वाढू शकतं. आणि महत्त्वाची गोष्ट, बॉन्ड यील्ड 2.98% नॉर्मली ग्रोथ झालेली आहे. लक्षात ठेवा, जेव्हा US बॉन्ड यील्ड वाढतं ना नॉर्मली, तेव्हा काय होतं, मोठे इन्व्हेस्टर्स स्टॉक मार्केटमधला पैसा काढून जास्तीत जास्त तिकडे लावायचा प्रयत्न करतात, कारण तिकडे थोडे त्यांना स्टेडी रिटर्न मिळतात आणि ऑलरेडी मार्केट हे लाईफटाईम हायच्या ही लेवलला ट्रेड करतायत. लक्षात ठेवा, आता ही गोष्ट सगळी घडली त्याच्यामुळे काय काय झालं, तर आपले अमेरिकन डिपॉझिटरी रिसिप्ट आहेत, अर्थात त्याला आपण ADR बोलतो, की जे आपले स्टॉक अमेरिकन मार्केटमध्ये लिस्टेड आहेत, त्याच्यामध्ये HDFC काल जवळपास 6.5% फॉल झाला होता. त्याच्यानंतर इन्फोसिस जर बघितला तर जवळपास 1.70% फॉल पडला होता. ICICI बँक पण 1.5% पडला होता आणि विप्रोमध्ये अजून मोठा जवळपास 7.5-8% फॉल आपल्याला पाहायला मिळाला होता आणि याचा इम्पॅक्ट आज आपल्याकडे झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पाहायला गेलं तर क्वार्टरली रिझल्ट डिक्लेअर होत आहेत आणि ह्या क्वार्टरली रिझल्टमध्ये त्यातल्या त्यात HDFC बँकेने काल रिझल्ट डिक्लेअर केले आणि रिलायन्स पण ह्या आठवड्यात करतोय. आता महत्वाची गोष्ट मी थोडी HDFC बँकेची सांगतो, कारण HDFC बँक हा सगळ्यात मोठा वेटेजचा पार्टिसिपेंट आहे निफ्टीमधला आणि बँक निफ्टीमधला पण, आणि हे पडण्यामागं ह्याचं मेन रिझन आहे. आता ह्याच्यामध्ये मेन कन्सर्न काय आहे ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, तर याच्यामध्ये गुड रिझल्ट्स त्यांनी वाढवलेले आहेत, म्हणजे त्यांनी जो नेट प्रॉफिट ग्रोथ आहे 34% इयर ऑन इयर वाढवलेला आहे. परंतु हा नुसता प्रॉफिट ग्रोथ वाढणं ही महत्त्वाचं नाही आहे, याच्यामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी अशा अशा घडल्या. तर 2.5% सिक्वेन्शियल ग्रोथ इन Q3 प्रॉफिटमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, ज्याचा अर्थ 16,372 कोटी प्रॉफिट यांनी इयर ऑन इयर आत्ताच्या कंडिशनला बुक केलेला आहे आणि Q3 प्रॉफिट नॉर्मली त्याच्यामध्ये त्यांनी ते दाखवलेत. पण याच्यामध्ये कंडिशन अशी दिसतीये, जे आता Q3 रिझल्ट आले तर त्याच्यामध्ये त्यांना थोडे मार्जिन्स म्यूट झालेले दिसत आहेत, म्हणजे जी अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे ते वाढलेले नाही आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, नेट इंटरेस्ट मार्जिन जे असतात किंवा नेट इंटरेस्ट इन्कम जो असतो त्यांना येणारा, तो फक्त 4% वाढलेला आहे December 2023 म्हणजे आता जे क्वार्टरली रिझल्ट डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय याच्यामध्ये, की जो स्टॉक 6.5% जास्त पडलेला आहे कार, ह्याच्या मागे हे मेन रिझन आहे. आणखीन मेन महत्त्वाचं रिझन आहे HDFC बँक फॉल होण्यामागं, की नेट इंटरेस्ट मार्जिन जे त्यांना राहतात ते फक्त 3.4% वाढलेले आहेत आणि याची अपेक्षा होती की 3.56% त्यांचे नेट इंटरेस्ट मार्जिन राहतील. ही अनालिस्टचा एक त्याच्यामध्ये फोरकास्ट होता की याच्यावरतीच यायला पाहिजे आणि याच्या खाली आल्यामुळे नॉर्मली ह्याच्यामधून सेलिंग प्रेशर पाहायला मिळालंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायच्यामध्ये, एक गोष्ट अशी ऑब्झर्व झाली आहे की 2020 Q1 रिझल्टपासून आत्तापर्यंतचा विचार करायला गेलं तर आत्ता बँकिंग सेक्टरची लिक्विडिटी नॉर्मली कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतीये आणि ही लिक्विडिटी कमी झाल्यामुळे बँकिंग स्टॉक
आज जोरदार पडला आणि त्याच्यामुळे इतर बँकिंग सेक्टरच्या स्टॉकला पण इम्पॅक्ट पडलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये मेन गोष्ट असेल बँकिंग डिपॉझिट्स आहेत ना, त्याच्यावर भर द्यावं लागणार आहे. आणि ते डिपॉझिट जे बँकांकडे येतात ते ज्यांना जास्तीत जास्त लोनमध्ये कन्वर्ट करावे लागतील, कारण त्याच्यामुळे सिस्टीममधली नॉर्मली लिक्विडिटी वाढत राहील, याच्यावर नॉर्मली फोकस करायला लागेल. त्यातल्या त्यात जर पाहिला गेला असेल तर जिओ फायनान्सचा पण ऍक्च्युली रिझल्ट आहे, त्याने जवळपास 5% फॉल झालेला आहे त्याच्यामध्ये. जवळपास लक्षात ठेवा, 5% फॉल झालेला आहे. कन्सॉलिडेटेड नेट प्रॉफिट्स आहेत ते 56% ॲज कम्पेअर करता मागच्या क्वार्टरच्या त्यांनी फॉल झालेले आहेत. 294 कोटी हा नॉर्मल त्याच्यामध्ये आकडा आहे. ओके, एंजल वन पण नॉर्मली पडला आहे, त्याचा काही खूप मोठा इम्पॅक्ट नाही आहे. परंतु एकंदरीत पाहायला गेलं ना तर मित्रांनो, Q3 रिझल्ट थोडे निगेटिव्ह येत आहेत. मार्केट टॉप लेवलला आहे. थोडक्यात काय सांगायचं तुम्हाला, HDFC बँक पडतोय म्हणजे 100% काहीतरी गडबड आहे. एवढा मोठा गॅप डाऊन बँक निफ्टी नाही म्हणलं तरी 1800 पॉईंटपेक्षाही जास्त पडली आज. याचा अर्थ थोडं सावध राहा. मी कित्येक दिवसापासून टेलिग्रामला सांगतोय प्रॉफिट बुकिंगला भर द्या, प्रॉफिट बुकिंगला आता भर द्या. त्याचं रिझन तुम्हाला समजलं असेल, टॉपला असल्यामुळे ते जोरदार प्रॉफिट बुकिंग पाहायला आणखीन मिळू शकतं. तर थोडक्यात मी सांगेल, मार्केट पडतंय पडू द्या, त्याला करेक्शनची गरज आहे. तुम्ही इथे मोठ्या पोझिशनमध्ये प्रॉफिट बुक करा, पैसा हाताशी ठेवा. खालच्या लेवलला गेलं की आपल्याला याच्यामध्ये पुन्हा बसता येणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, खूप काही पॅनिक व्हायची गरज नाही आहे. हे रिझल्ट येत राहतील, ह्या पद्धतीने होत राहील. कारण आता मार्केट नॉर्मली बजेटची तयारी करेल, बजेटसाठी एक रॅली असते, मग ती डाऊनसाईड किंवा अपसाईड डिफाईन होत असते. तर नॉर्मली या पुढच्या 15 दिवसामध्ये जी मार्केटची रॅली राहील, चाल राहील, त्याच्यावरती रॅली डिपेंड असते की आपल्याला कुठल्या साईडला विचार करायचा आहे, जे तुम्हाला आम्ही येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न करू. आशा करतो आजच्या व्हिडिओमधून आजचं मार्केट का पडलं ह्याचं रिझन तुम्हाला समजलं असेल. धन्यवाद.